मालवणी तडका। आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचं धिरडं दाखवणार आहे, जे बनवायला सोपं आहे आणि ब्रेकफास्टसाठी अगदी छान रेसिपी आहे, जी मुलांना डब्याला देण्यासाठी पण आपण बनवू शकतो। गव्हाच्या पिठाच्या धिरड्यासाठी लागणारं साहित्य असे हे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून मी बेसन घेतले आणि 1 टेबलस्पून रवा आहे। एक मध्यम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, 1 मिरची बारीक चिरून घेतली, पाव टीस्पून हळद आहे, अर्धा टीस्पून तिखट आहे, हे धणे जिरे पावडर आहे अर्धा टीस्पून, ओवा आहे पाव टीस्पून आणि पाव टीस्पून जिरे आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि कोथिंबीर आहे। आता मी एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेणार आहे। गव्हाचं पीठ, बेसन, रवा, कांदा, टोमॅटो, हे सर्व मसाले, कोथिंबीर आणि मीठ। आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे। पाणी टाकून हे असं छान मिक्स करून घ्यायचे। हे आपलं धिरड्याचं बॅटर रेडी आहे। पाणी मिक्स करून हे मी एवढंच पातळ केलं, म्हणजे तव्यावरती आपल्याला धिरडं घालता येईल एवढं पातळ करायचे। ते मी गॅसवरती पॅन ठेवले आणि त्याच्यामध्ये तेल टाकले, तवा गरम झाला आपला आणि आता मी त्याच्यावरती धिरडं टाकून घेणार आहे। आणि छोटा तवा ठेवलाय, तुम्ही मोठ्या तव्यावरती पण काढू शकता। आता मी असं पसरवून घेतले आणि मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि मीडियम गॅसवरती मी थोडा वेळ शिजवून घेणार आहे। ह्याच्यावर झाकण ठेवते मी। आता हे मी झाकण काढून घेतलं ह्याच्यावरचं आणि हे एका साईडने भाजले गेले। आता मी हे परतून घेते आणि दुसऱ्या साईडने पण असं छान भाजून घेणार आहे। ह्याला भाजायला थोडासा वेळ लागतो गव्हाच्या पिठाच्या धिरड्याला। मी 3-4 मिनिटं जवळजवळ एका साईडने भाजले, आता मी परतून घेतले आणि दुसऱ्या साईडने पण भाजून घेणार आहे। हे आपलं धिरडं रेडी झालंय, मी आता ते प्लेटमध्ये काढून घेणार आहे। बाकीचे पण आपण असंच तव्यावर घालून घेणार आहे धिरडी। आपलं गव्हाच्या पिठाचं धिरडं रेडी झाले। हे तुम्ही सॉस किंवा कोणत्याही चटणीबरोबर सर्व करू शकता आणि टिफिनला देण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या भाज्या, गाजर किंवा पालक वगैरे मिक्स करून सुद्धा हे बनवू शकता। अगदी हेल्थी रेसिपी आहे मुलांना टिफिनला देण्यासाठी। रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।